मित्रांनो, स्टार प्रवाहवरील नुकतीच सुरू झालेली आणि लोकप्रिय होत असलेली मालिका शुभविवाह या मालिकेतून भूमीची भूमिका साकारणारी मधुरा देशपांडेबद्दल जाणून घेऊया. मधुरा देशपांडे हिचा जन्म 29 मार्च 1992 रोजी पुणे येथे झाला. तिचे 2023 नुसार वय 31 वर्ष इतके आहे. मधुराने आपले शालेय शिक्षण पुणे येथील स्थानिक शाळेत पूर्ण केलं आणि पदवीचे शिक्षण गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्स पुणे येथून पूर्ण केलं आहे. तिच्या वडिलांचं नाव पुष्कराज देशपांडे, ते पुण्यातील एका खाजगी कंपनीत काम करतात आणि आईचे नाव वैजू देशपांडे असं आहे. तिला एक लहान बहीण असून तिचे नाव मुक्ता देशपांडे असं आहे. मधुरा मॅरिड असून 20 जानेवारी 2018 रोजी तिने अशय गोखले यांच्यासोबत लग्न केलं. अशय व्यवसायाने आर्किटेक्ट आहेत. मधुरा देशपांडेला लहानपणापासूनच रंगभूमी आणि अभिनयाची खूप आवड होती. शालेय शिक्षणादरम्यान तिने अनेक कार्यक्रमात भाग घेतला. तिने तिच्या करिअरची सुरुवात झुंज या चित्रपटातून केली होती. नंतर ते प्रसिद्ध टेलिव्हिजन शो जीवलगा आणि असे हे कन्यादानमध्ये दिसली. या मालिकेत तिने गायत्रीची मुख्य भूमिका साकारली होती. या मालिकेनंतर तिने मराठी सिनेमात सुद्धा काम केलं आहे. 2017 तिने अमृता खानविलकर आणि अनिकेत विश्ववित्रासोबत बस स्टॉप या चित्रपटात काम केलं. त्यानंतर ती सोनाली कुलकर्णी आणि सिद्धार्थ चांदेकरसोबत गुलाबजाम चित्रपटात दिसली. या चित्रपटात तिने मुख्य अभिनेत्रीची भूमिका केली होती. मधुरा ही एक प्रशिक्षित शास्त्रीय नृत्यांगना आहे आणि तिने भरतनाट्यम नृत्यात स्पेशलायझेशन केलं आहे. 2017 ती त्या भाग्यवान कलाकारापैकी एक बनली ज्यांना शांघाय थिएटरमध्ये चिनी ऑपेरा आणि थिएटर शिकण्याची संधी मिळाली. सध्या ती स्टार प्रवाहवरील शुभविवाह या मालिकेत भूमी नावाची भूमिका साकारताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला भूमी म्हणजेच मधुरा देशपांडे हिचा अभिनय पाहायला आवडतो का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की शेअर करा.